हाय फ्रेंड, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. फ्रेंड, जिओचा F320B मॉडेल आहे. या मोबाईलचा प्रॉब्लेम असा आहे, जिओ नावाच्या पुढे जात नाही आहे. या प्रॉब्लेमला कसं सॉल्व्ह करायचं तुम्हाला दाखवतो मी. पहिले आता आपल्याला स्टार आणि पॉवर की दाबून ठेवायचं आहे. आपला मोबाईल हार्ड रिसेट बोर्डला जाईल. तर हार्ड रिसेट कसं करायचं ते तुम्ही बघून घ्या मोबाईल.